रामेश्वर बो विरुद्ध अर्णव सर्व्हिसेस बो. मस्ती आहे आल्याला टाकायची गरज आहे काय खेळून 4 सेकंद नको असं नाही 4 सेकंद मागे ताज असतो प्रॅक्टिस होतं प्रॅक्टिस गेममध्ये राहील ये तू गेममध्ये राह चांगलापासून येऊ क्रिकेटच्या क्रीडांगणावर चालू करणार आठवतात पुढील सामना दोन्ही संघांनी कृपया खेळण्यासाठी तयारी करायचं. कबड्डी 30 किलो आणि कबड्डी 30 किलो शिवतेज आणि यशस्वी संबंधित संघाच्या खेळाडूंनी वजनासाठी यशस्वीकडे यायचं आहे. एवढी वाटतं रे ए रोशन उभारा निघून दे क्रिकेटच्या पटांगणावरील चालू सामना दुसरा पुढील सामना कबड्डी 30 किलो वजनी गट शेवटी निवृत्त यशस्वी आणि कबड्डी 35 किलो सिद्धेश्वर आणि दर्या सागर संबंधित संघाच्या खेळाडूंनी कृपया खेळण्यासाठी वजनासाठी वजनगराकडे यायचं आहे. कबड्डी खुला गट महिला रामेश्वर बोळ एक संघ या ठिकाणी उपस्थित होताना दिसतो. कबड्डी 30 किलो शिवतेज विरुद्ध एसएसएम कबड्डी 30 किलो शिवतेज संघाच्या संघ व्यवस्थापकाने आपले खेळाडू वजनासाठी वजनगराकडे यायचं. संघाचे वजन वाढले. कबड्डी खुला गट चालला ये वेदान उभारा जरा माणसात अबू पाठी पाठी काय रोशन काय काय टाकून दास जाऊ दे हे चालेल रोशन आतमध्ये यश मधलं लाव तुम्ही रोशन मधली लाव जास्त तिकडे जागा 4 तिकडे लावा नको दियास तिकडे यश यश ए यश ए बागड्या यश तुम्ही रोशन लावा कबड्डी खुला गट महिलांचा कबड्डी खुला गट अर्णव सर्व्हिसेस बो विरुद्ध रामेश्वर बो आले वाटतं वाढवतो काय दिया तू ओढ ना कबड्डी खुला गट महिला रामेश्वर बो संघ या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. अर्णव सर्व्हिसेस बो संघाला आपली उपस्थिती चोरी दर्शवावी. अर्णव सर्व्हिसेस बो रामेश्वर बो संघ या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. रोशन बरोबर आहे येईल नको काढूस रे
अर्णव सर्व्हिसेस बोर्ड संघ व्यवस्थापक कार्यालयाशी संपर्क साधा. अर्णव सर्व्हिसेस बोर्ड क्रिकेटच्या पटांगणावर चालू होणारा पुढील सामना ओल्ड सिंधुना विरुद्ध सुरपूरचा गावकरी बोर्ड. कबड्डी 30 किलो शिवसेना विरुद्ध एसएसएन आणि कबड्डी 35 किलो सिद्धेश्वर विरुद्ध दर्या सागर. बस कबड्डी 30 किलो दर्या सागर विरुद्ध दोस्ती. या सामन्यामध्ये दोस्ती क्रीडा मंडळ विजयी झालेल्या विजयी संघाचं श्री रामेश्वर यांच्या मंडळाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. कबड्डी 30 किलो आणि कबड्डी 35 किलो हे सिद्धेश्वर विरुद्ध दर्या सागर योजना झाली असेल तर पटांगण क्रमांक 1 वरती उपस्थित राहायचं. सिद्धेश्वर आणि दर्या सागर 35 किलो वगैरे कबड्डी विभागात रामेश्वर हे संघ उपस्थित झालेला आहे. अर्णव सर्व्हिसेस बोर्ड संघ व्यवस्थापक खेळाडू. आपल्याला 5 मिनिटं दिलेली आहेत, त्यातली 2 मिनिटं संपलेली आहेत. आता पुढे 3 मिनिटं शिल्लक राहिलेली आहेत. बस 4 कबड्डी 35 किलो न्यू सिद्धेश्वर विरुद्ध दर्या सागर. दर्या सागर मंडळाला आपले खेळाडू दोन वजनासाठी वजन आकडे यावं. दर्या सागर 35 किलो. कबड्डी 30 किलो शिवसेना विरुद्ध एसएसएन. दोघांची वजन झालेली आहे तरी दोन्ही संघांनी पटांगण क्रमांक 1 चा ताबा घ्यावा. कबड्डी 30 किलो एसएसएन विरुद्ध शिवसेना. पटांगण क्रमांक 1 वरती चालू होणारा सामना 30 किलो शिवसेना विरुद्ध एसएसएन. शिवसेना विरुद्ध एसएसएन. जयदीप तोडणकर पटांगण क्रमांक 1 वरती सामना चालू करून घ्या. जयदीप तोडणकर कबड्डी 30 किलोचा सामना शिवसेना विरुद्ध एसएसएन. शिवसेना विरुद्ध एसएसएन. दोन्ही संघ उपस्थित आहेत 30 किलोचे. जयदीप तोडणकर पटांगण क्रमांक 1 वरती आपण सामना चालू करायचा आहे.
वैदिक सोलंकर, आकाश सोलंकर, शिवसेन विरुद्ध एसोसिएशन कबड्डी 35 किलो वजनी गट, कबड्डी खुलागत महिला अर्णव सुरेश विरुद्ध रामेश्वर गो या दोन संघाच्या दरम्यान हा सामना होणार होता. रामेश्वर गो संघ या ठिकाणी उपस्थित झाला. अर्णव सुरेश गो हा संघ उपस्थित न राहिल्यामुळे रामेश्वर संघाला या ठिकाणी रामेश्वर गो संघाला विजयी घोषित करण्यात येत आहे. कबड्डी 30 किलो शिवसेन विरुद्ध एसोसिएशन, कबड्डी 35 किलो वजनी गट, न्यू सिद्धेश्वर विरुद्ध दर्यासागर, न्यू सिद्धेश्वर विरुद्ध दर्यासागर. न्यू सिद्धेश्वर संघाची वजनं झालेली आहेत. दर्यासागर क्रीडा मंडळाच्या खेळाडूंनी कृपया वजनासाठी वजनगडाकडे यायचं आहे. कबड्डी 35 किलो दर्यासागर, चला लवकर. दर्यासागर क्रीडा मंडळ व्यवस्थापक कृपया कार्यालयाशी संपर्क साधा. कबड्डी 35 किलो आपल्या समोर खेळणाऱ्या संघाची वजनं न्यू सिद्धेश्वर संघाची वजनं झालेली आहे. तरी 35 किलो दर्यासागर क्रीडा मंडळाच्या खेळाडूंनी कृपया वजनासाठी वजनगडाकडे यायचं आहे. दर्यासागर गाड़ी शूटिंग गाड़ी चाहिए दिया चले उठ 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 उभा राहा फक्त दोन आहेत मार रेड मार त्यालाच मार 18 नंबरचा मार
चल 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 जा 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 आता वर मार थांब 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 हात ठेवून दे अमार बोनस गेलं तरी चालेल पाठी घे बोलताय ना बोनस जाऊन दे पाठी घे ना दोन मारता पाठी घे बोनस गेलं तरी चालेल पाठी घे लागली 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 शाबास हा मार मार थांब रे थांब रे थांब थांब हा मार चल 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 उभा राहा शांत राहा नंतर आहे ना 6 नंबर चल नंतर हात टाकलं ह्याने 6 नंबर सर सर जर्सी आहे सर जर्सी आहे चले आज ते पाठी गेले 4 जण पाठी गेले मार खायचं नाही आता लावायची मार नाही खायचं हा लागली हा फटका उचल गेला हा शाबास दामे दाम येऊन देतो आता हा पॉइंट मार नमस्कार